इन्स्टंट ग्रेव्ही मिक्स वापरून हे पनीर मखनी केली, मस्त सुरेख झाली आहे। तुम्ही बघू शकाल टेक्स्चर, रंग। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण इन्स्टंट ग्रेव्ही मिक्स कसं बनवायचं ते बघतोय। तर यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूयात। इथे माझ्याकडे पाव कप सुका कांदा आहे, उन्हात वाळवून घेतलेला कांदा आहे। जनरली जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा मी भरपूर कांदा उन्हामध्ये सुकवून ठेवते, वर्षभर पुरेल इतका। त्याचा वापर असा वेगवेगळ्या रेसिपीज होतो। बिर्याणीमध्ये पण उत्तम प्रकारे हा कांदा वापरता येतो। उन्हात सुकवल्यानंतर जर त्याचा क्रिस्प गेला असेल तर तुम्ही काय करू शकता, हा एक मायक्रोवेव्हला एक 30 सेकंद ते 1 मिनिट परत भाजून घ्यायचा। हा मस्त पुन्हा कुरकुरीत होतो। तुम्ही बघू शकाल मऊ नाही पडला कांदा, कुरकुरीत आहे। कांदा नसेल भाजलेला, सुका कांदा नसेल, नाही घातलात काहीच हरकत नाही। काजू आहेत पाव कप इथे मगज आहे, मगजच्या बिया, खरबुजाचा बिया ज्याला आपण म्हणतो ते आहे। त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ आहेत आणि सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, काश्मीरी चिली पावडर मी घेतली आहे। धनेपूड 2 चमचे, याने बाइंडिंग चांगलं येतं किंवा ग्रेव्हीला थिकनेस चांगला येतो, फ्लेवर चांगला येतो म्हणून धनेपूड घ्यायची आहे। जिरापूड आहे 1 चमचा, भाजलेलं जिऱ्याचं पूड आहे ते इथे 2 चमचे गरम मसाला आहे, किचन किंग मसाला घेऊ शकता किंवा कुठल्याही ब्रँडचा गरम मसाला चालेल। आणि त्याचबरोबर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे। कॉर्नफ्लॉवरच पाहिजे असं काही नाही, कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही मिल्क पावडर घेऊ शकता किंवा मिल्क पावडर नसेल तर मैदाही चालेल, काहीच हरकत नाही। आपण काय करणार आहोत, एक एक जिन्नस आहे हा मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घेणार आहोत। पहिले कांदा घालते मी, कांद्याची आधी पूड करून घेऊयात। कांद्याची पूड इथे फिरवून झाली, तुम्ही बघू शकता मस्त अशी पूड तयार आहे। की यामध्ये काजू घालायचे, मगज आणि तीळ। आता हे पण आपल्याला व्यवस्थित याची बारीक पूड करायची। काजू आणि तीळ एकसारखे वाटायचे नाही आहेत। पल्स करायचं, मिक्सर बंद करायचं, म्हणजे मग काजू आणि तीळला तेल नाही सुटणार आणि हे छान असं एकसारखी याची पूड होईल। परफेक्ट। आता हे असं एकसारखं वाटलं गेलं की उरलेले जिन्नस सगळे घालायचे। कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट, धनेपूड, जिरापूड, गरम मसाला आणि हे पण आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात। परफेक्ट। अरे वा, सुरेख। तुम्ही बघू शकता आता हे आपलं इन्स्टंट ग्रेव्ही मिक्स तयार आहे। रंग किती छान आला आहे, टेक्स्चरही खूप सुरेख आहे। आता या ग्रेव्ही मिक्सचा वापर करून भाजी कशी बनवायची ते पाहूयात। तर हे आपले इन्स्टंट ग्रेव्ही मिक्सची पावडर बनवून तयार आहे। ग्रेव्ही मिक्स बनवलं तर ग्रेव्ही पण झालीच पाहिजे। तर हे रेड ग्रेव्ही मिक्स आहे। यापासून तुम्ही ज्या रेड ग्रेव्हीच्या रेसिपीज असतात, मटर पनीर असो, बटर पनीर असो, पनीर टिक्का मसाला असो, कुठल्याही नॉर्थ इंडियन डिशमध्ये ही ग्रेव्ही मिक्स तुम्ही वापरू शकता। आज आपण बटर पनीर करूयात रिच असं। तर इथे 4 चमचे बटर मी मेल्ट करून घेतलं। यामध्ये खडा मसाला घालते, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि थोडी हिरवी वेलची। खडे मसाले घालणं ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल कारण आपण ग्रेव्ही मिक्समध्ये गरम मसाला घातलेलाच आहे। आलं लसूण पेस्ट घालायची, 1 मिनिट ही परतून घेऊयात। घरच्या घरी आलं लसूण पेस्ट कशी बनवायची याचा व्हिडिओ आधी आपण पाहिलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अपडेट करते। हा घरी बनवलेला आहे, त्यामुळे तेलात जरी घातलं किंवा बटरमध्ये जरी घातलं तरी याचे स्प्रिंकल्स उडालेले नाही आहेत। तुम्ही बघू शकाल तडतडलेलं नाही आहे कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात नाही आहे। आता हे परतून झालं की माझ्याकडे इथे 1 कप
टोमॅटो प्युरी आहे, ही घरी बनवलेली टोमॅटो प्युरी आहे. याचा व्हिडिओ आपण या आधीच्या एपिसोडमध्ये पाहिलेला आहे. याची पण लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एनेबल करते. घरी जर ही टोमॅटो प्युरी वापरणं शक्य नसेल तर बाजारात विकत मिळते तीही वापरू शकता, किंवा मग सरळ आपले 3-4 टोमॅटो घ्यायचे, मिक्सरला फिरवायचे आणि ते प्युरी करून टाकायचे. आता हे आपण एक 4-5 मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर इथे जवळजवळ एक 4 ते 5 मिनिट मी ही टोमॅटो प्युरी शिजवून घेतली आहे आणि व्यवस्थित अशी घट्टसर झाली आहे. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. आता आपण बटर पनीर करतो आहे, तर ही ग्रेव्ही रिच हवी. तर त्यासाठी काय घेतलं आहे, इथे मी अर्धा कप दूध घेतलं आहे, साई सकट दूध घेतलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये थोडीशी साय आहे, त्यामुळे आपल्याला ॲडिशनल क्रीम वगैरे घालायची गरज नाही. यामध्ये आपण हे अर्धा कप इन्स्टंट ग्रेव्ही मिक्स घालूयात. मिसळून घ्यायचं, गाठी नाही राहिला पाहिजे. मसाले वगैरे घालायची गरज नाही आहे, कारण या ग्रेव्ही मिक्समध्ये आपण ऑलरेडी भरपूर मसाले घातलेत, त्याचबरोबर खडे मसाले पण घातलेले आहेत फोडणीत. आता हे ग्रेव्ही मिक्स यामध्ये घालायचं, मिसळून घ्यायचं. फ्लेवर ऑलरेडी खूप छान आहे, पण टेक्स्चरही खूप मस्त आलं आहे. अगदी बाजारात मिळतं तशी पनीर मखनी दिसते ही. यामध्ये पाणी घालते मी थोडंसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. त्याचबरोबर मीठ घालूयात चवीपुरतं. मिसळून घ्यायचं. रंग आणि टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे, फ्लेवरही अप्रतिम येतं. आता ही ग्रेव्ही आपण एक 5 मिनिट शिजवून घेऊयात. मध्यम आचेवर इन्स्टंट ग्रेव्ही मिक्स टाकल्यानंतर जस्ट एक 5 मिनिट मी ही ग्रेव्ही शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकाल रंग टेक्स्चर जबरदस्त आलं आहे, खूप छान दिसते. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी ही पनीर मखनी वाटते. आता यामध्ये अर्थातच पनीर घालायचं. पावशेर म्हणजे 250 ग्रॅम पनीर आहे, स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतले. त्याचबरोबर 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी कायम अशी हातामध्ये घ्यायची आणि अशी चुरून टाकायची पावडर करून, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान रिलीज होतो. तर हे मिसळून घ्यायचं. तुमची कसुरी मेथी मऊ पडली असेल बाजारातून आणलेली तर मायक्रोवेव्ह करायची. एखाद मिनिट मायक्रोवेव्ह केली की छान अशी कुरकुरीत क्रिस्प होते परत. आता झाकण ठेवायचं आणि फक्त एक 4 ते 5 मिनिट शिजवायचं. पनीर टाकल्यानंतर खूप वेळ शिजवायचं नाही, नाहीतर पनीरला थोडंसं रबरी किंवा इलास्टिक असं टेक्स्चर येतं किंवा चिवी होतं. त्यामुळे पनीर कधीही ओव्हर कुक नाही होऊ द्यायचं. आणि एक मध्यम आचेवर फक्त 4 मिनिट मी हे शिजवून घेतलं पनीर. आहा, फ्लेवर जबरदस्त येतो आहे, रंगही खूप सुरेख आला आहे, पनीरही मस्त शिजलं आहे आणि अगदी म्हणजे हॉटेलमध्ये मिळते किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच पनीर मखनी वाटते ही सुरेख. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.